म्हणतात ना कोकणात गेलात तर कोकणातलं स्वर्ग म्हणजे ही कोकणात बनवणारे पदार्थ आणि कोकणात घरोघरी घरोघरी. वा एक नंबर. ह्याच्याबरोबर शेराचो भात भाकरी काय नाही, चपाती. आंबट तिखट गोड असा आंब्याचा रायता बघून बाबा मन भरला, पण पोट नाही कारण अजून खाऊच नाही. हे काय रायवळ आंबे. होय बघा, आधीच पाण्यात धुवून स्वच्छ पाण्यात ठेवले. आता या भांडा उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. आणि आपला मालवणी वाटप ही भरपूर सारी, म्हणजे एक तरी कांदो ना गो, एक कांदो पूर्ण सजलेलो. गुळ घेतलाय चिरून. ही बघा ही बेडगी मिरची आणि 2 चिमूटच मेथी घेतलाय. अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी आणि हिंग. डायरेक्ट ठेवा गॅस. आता मसालोनी हळद नाही दाखवलंय. आता गॅस पेटवतोय. सुरी आधी हातात घेऊन बोलते, सुरी बरोबर बोलते. गॅसच्यावर ठेवूया झाकण. गरमीचो पंखो. या आता कैऱ्यांवर ठेवतोय, रायवळ आंब्यांवर झाकण आणि करूया ओपनिंग. उकडतले आणि आपलं वेळेचा उपयोग होतो ना. आता माझ्या सासूक सवय काय ता करूची ऐका सगळं आता तरी आपली काय ता करता आहे. पण आता मी म्हणते काय नाही घ्या आंब्याचा रायता. म्हणजे आजची रेसिपी काय ता आंब्याचा रायता. पण हे आंबे कसे रायवळ हापूस किंवा पायरी नाही हा, ते आंबे नाही. असतील तुमच्या गावी तर करा हो, करून खाऊ काय का सांगित रायवळ. आता रायवळची झाडं लावीत कोण आणि कधी आंबे धरतले कधी करतलास. हा जराशे कैरे लागले ना आणि जरा पिकतीले तोडायचे आणि ठेवायचे आणि मग करायचा रायता. पण या रायता काय लागता मग काय शहराचो भात आणि 4-5 भाकरी वडा. मे महिन्यातच त्याच्यानंतर त्याची मजा नाही. जून महिन्यात जसं पाऊस लागायला लागताना तसे हे आंबे पचपचीत लागतात. मी काय सांगलंय, जे पदार्थ ज्या सीझनला खाऊकच वय त्या सीझनला आपल्या शरीरात पण चांगले आणि लागतात पण भारी. बघूया तोपर्यंत या पाण्यात सुद्धा उकळी. काय अंगावर वाफ येता हो, काहीतरी घ्या बाबा हातावर येता वाफ. बघा कलर बघा, मगाशी थोडे हिरवे होते ना, आता पिकले. आता पिकूची प्रोसेस ही नाही नाहीतर कच्चे आंबे आणसाल उकडत ठेवशाल. म्हणजे परवानी अशी पिकवलेली आंबे काय आता सांगता येत नाही कोणाचं काय. बरोबर नवशिके असेल त्यांना तर ताच वाटत अशी पिकले बघा पिवळे झाले. चला आता गॅस बंद. आता ह्यांका एका ताटात काढून घेते आणि निवड ठेवते. चला काढा आता. डीक बघ गेलो वर दिसता नाही तर ह्यो घशात खेपता. नाही तो देठाजवळ पण असतलो तो काढू पोया. आता थंड झाल्यावर आता हे थंड करू पोयत साप नाही तर हात भाजतलो. बघा स्वतःहून. तुमचं हे थंड होईपर्यंत तुम्ही आपला वाटप बिटाप काय तर करून घ्यावा, लसूण बिसून सोलून. आम्ही आधीच तयारी करून ठेवलो. लागतली थंड होईपर्यंत. पंखो लावूया. असाच नसत तो डीक ह्या देठाकडचं आपण असं काढून टाकायचं. म्हणजे साला काढूनच टाकायची असतं. साला सकट नाही, साला नको, फक्त कोळून घ्यायचा. सालांका रावला असत तर आपलं चमचो घ्यायचो. वाटपातलं चमचो काढलं. माका दारवालोच वय होतो म्हणून. अशी सालांची ही रस असतात. ही बघा असेच वय येतात रायत्या आंबे. ही सुद्धा येऊ वयत दिसली मजा येते. हा त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा येणारच घ्या. आता परत जाऊन मार्केटमध्ये घेऊन या. सुद्धा येणार आता मार्केटमध्ये परत घेऊन या. काय बोलता काच पण रायत्यासाठी आणलं असतं तर सुद्धा नाही. सुद्धा नाही म्हणा. कोण घुसला काय नाही सुद्धा नाही म्हणून रायता नाही. तुम्हीच सांगतात ना असं वडू काय मजा असता. हे रायवळ आंबे असेच असतात. असे वडते वेळी ते असे नूडल्स सारखे वडूचे असतात. भार्गव आंब्याचा रायता खावचा. आता या 2 चमचे वाटप. इथेच गुळ सगळा एका लावून घ्यायचा असता. त्याच्यानंतर आपलं मालवणी मसालो. कलर बघा. तुम्ही त्या दिवशी बोललात ना रंग आणि कलर काय प्रेमात पडलंय असं बोललात ना. मनाला भावला. आता ह्यो मसाला असं उघडं ठेवू सारखं नाही. लगेच वापरला की करा हवा बंद टाईप. मीठ टाकूचा.
मग असा हवा बंद टाईट करून ठेवू, नाहीतर मसाल्याचं दव आणि कलर सगळा उडून जाता. मीठ चवीपुरता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे असे कवळवून बघूनच घ्यायचे. अशी इच्छा होते ना आताच खाऊया खाऊया. हळद सगळा कोलसवून घ्यायचा आणि फोडणीत आपण फक्त लसूण, हिंग, जिरा, मोहरी घालायचं. दाखवायचं बोलूचा हा. नाही. म्हणजे ह्या व्यवस्थित लागा कोया. झाला आता रायता काय फोडणीत घातला की जेवाक बसला. बसूया झाला ना आता जेवणाची काळोख पडलो बाहेर. चला आता आपली कढई तापली, तेल घालूया. या बघा या सर्कल आहे ना तिथपर्यंतच घालायचं. तू तुमका माप सांगाक नको, आमका सर्कल दिलेलो हा. चांगला तेल तापान दे. कढई तापली ना की थंड होत नाही. चला आता घालूया जिरा मोहरी. मग तापला असता तर काळा झाला असता. ती लसूण टेचलेली. जास्त पण काळा नको ना, जरा फोडणीची मजा नको. आणि मेथी 2 चिमूट घेतलेली आणि हिंग. जराशी लसूण गुलाबी हो बाई गुलाबी. लसूण गुलाबी होता की लाल होता? सर्व लाल होता. गुलाबी दिसता पण गुलाबी कांदो होता. लसूण सफेद आहे ना ती लाल होती. घेताना त्या दिवशी मी बघितली ना. हा गुलाबीला तीच लसूण भरूची असता. ती त्या दिवशी बाई सांगा होती येई भरते मॅडम. आता ते बेडगी मिरची अशी टाकले. माझं भार्गव भूक लागली. माका वाटलं हयसर इलो की काय रांग. रांगत राजू रांगणार नाही. फोडणी मस्त खमंग बसली. हा इथून कॅमेरामध्ये मला भारी दिसत. आता आपण ह्याचा कोलसवून घेतलं सगळं घालून घेऊया. कुवळलेले आंबे हळूहळू ढकलतो सगळं. काय दिसता भारी. हा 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 लागता पण भारी. मग काय आता ज्याच्यात वाटप केलंय ना त्याच भांडा धुवून मी घेतलंय. खोटा किती सांगा या बघा या असा. आता रायता झाला. आता जेवू बसते आयता. कळलं ते काय जास्त शिजवायची गरज नाही. आपण उकडून घेतलं ना आंबे. आता गॅस घालवलाय. आता कढई उतरूया खाली. वा एक नंबर. ह्याच्या बरोबर शेराचो भात भाकरी काय नाही. चपाती चालात 10 तर चालात. चपाती एका माणसापुरती याकच बस एका माणसात. असा या मस्त असा आंबट गोड तिखट. हा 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 काय बेडगी मिरची पण गमता. आणि ती सुता आधी माका बघून आनंद वाटता. गावाक असाल तर करून खावा. आणि त्याच्या आधीची पण आम्ही टाकलेली रेसिपी त्याका पण बघा. ती वेगळी. त्या रेसिपीत मी वाटप नाही घातले. पण ह्या वेळेस म्हटलंय एक आईन सांगितलं की वाटप घालून एक दिवस करून बघ. जाड खायच्या तर टिकल्यासारख्या कर. मसाला बिसालो भरपूर टाक मालवणी. म्हणजे चल मग आता तसं लसणीचं मारो पण घातलंय. पण त्या मालवणी वाटपाची जर रेसिपीची लिंक होईया तर खाली देत सर. मस्त असा आंब्याचा रायता तुम्ही नक्की करून बघा. बघ सूत दिसला. असा या मस्त असा आंबट तिखट गोड असा आंब्याचा रायता बघून बाबा मन भरला. पण पोट नाही कारण अजून खाऊक नाही. तूच काय तर बोलून घे. माझी लाळ गळता. मी नाही बोलणार. तुमची गळता काय आंब्याचा रायता. त्या म्हणतात ना कोकणात गेलात तर कोकणातलं स्वर्ग म्हणजे ही कोकणात बनवणारे पदार्थ आणि कोकणात घरोघरी मच्छीच्या वारी नसला तरी या रायता करून खावा. मच्छी नाही गावली बाजारात उशिरान गेलास तर काय मच्छीची आठवण सुद्धा नाही. काय सांगते उसरान गेलास रिकामी पिशवी आणलास तर आंबे आणा. म्हणूनच मे महिन्यात लोक गावात जातात. कारण असे वेगवेगळे पदार्थ त्यांना खाऊक गावतात. एरवी त्यांना खाऊक गावनच नाही. गणपतीत जातात. गणपतीच्या भक्तीच्या आठवणीत आणि तो निसर्गाचं हिरवं जर सगळीकडे पाऊस पडून जे प्रसन्न वातावरण असतं आणि मे महिन्यात उकडतं तरी पण ह्या ज्या वस्तू गावतात ना आंबे कैरी त्याच्यानंतर हापूस आंबे त्याच्यानंतर भरपूर काय काय काजू रतांबे हे सगळे मे महिन्यात जातात. म्हणून म्हणतात ना कोकण ही कोकणाची आठवण मे महिना आणि गणपती आवर्जून अभिमाना आम्ही कोकणातले असो. होय तर असं हे आंब्याचा रायता तुम्ही पण बनवून बघा. परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. खात राहा. नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. चला नेहमी हसत राहा खात राहा. आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन
पात्र आता चाटून बघू का? हा, बघ, बघा, नाहीतर बघ. तुम्ही बोलशात की बघ, हेच बघ खातात तू. आणि हेच खातात. बघ बघ फिंगर चाट. मस्त. एक नंबर. हा, स्वर्ग सुख. दुसरी रेसिपी पण असा, त्याची लिंक खाली देता. पण ही माझ्या मते बेटर आहे हा, पहिलीपेक्षा. आता पहिली जाऊन बघूचे नाही, ती तळ्या चढतात मग. नाही, पहिली बघा आणि दोन्ही बघा, कमेंट बिना वाटपाची आणि ही वाटपाची. पण माझं गॅरंटी आहे तुमका ही आवडतली. खाली कमेंट करून सांगा कोणती आवडली.